10वीच्या निकालात कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्हा याही वर्षी अव्वल राहिला आहे। जिल्ह्याचा 10वीचा निकाल 97.54% लागला आहे। जिल्ह्यात वैभववाडी तालुक्याचा सर्वात जास्त 98.45% तर दोडामार्ग तालुक्याचा 96.44% सर्वात कमी निकाल लागला आहे। जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यातील 3, कणकवली, कुडाळ, मालवण, वेंगुर्ले तालुक्यातील प्रत्येकी 2 तर देवगड तालुक्यातील 1 असे मिळून एकूण 12 विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवले आहेत। 10वीचा ऑनलाईन निकाल मंगळवारी दुपारी जाहीर झाला। निकाल जाहीर होण्यापूर्वी जिल्ह्यातील सायबर सेंटर तसेच शाळांमध्ये विद्यार्थी व विद्यार्थ्यांच्या पालकांनी गर्दी केली होती। दुपारी 1 वाजता निकाल जाहीर होताच कोकण बोर्डात 12वी प्रमाणे 10वीच्या निकालातही सिंधुदुर्ग जिल्हा अव्वल राहिला। जिल्ह्यातील 12,598 पैकी 12,289 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत। विद्यामंदिर हायस्कूल कणकवलीच्या साहिल सोमनाथ शेंगाळे यांनी 489 प्लस 11.5 गुणांसह 100% मिळवले। मिलाग्रीस हायस्कूल सावंतवाडीच्या प्राजक्त शिवराम पै हिने 490 प्लस 10 गुणांसह तर अनिशा रवींद्र सावंत हिने 489 प्लस 11 गुणांसह 100% मिळवले। वेंगुर्ला हायस्कूलच्या संजोत उमेश मालवणकर आणि महिमा गणेश बागायतदार यांनी 100% गुण मिळवले। न्यू इंग्लिश स्कूल डॉन बॉस्को ओरोसच्या तन्वी संतोष कदम हिने 100% गुण मिळवले। फोंडाघाटच्या पूर्वा मोहन मोदी हिने 100% गुण मिळवले। टोपीवाला हायस्कूलची अपर्णा दत्तात्रय चिपकर आणि रोहित कोकरे यांनी 100% गुण मिळवले। कुडाळ हायस्कूलचा आशुतोष गणपत शिरोडकर यांनी 100% गुण मिळवले। देवगड शेठ मग हायस्कूलचा हर्ष किरण मराठे यांनी 100% गुण मिळवले। जनता विद्यालय तळवडेचा विद्यार्थी संकेत सदाशिव गावडे यांनी 100% गुण मिळवत जिल्ह्यात हे 12 विद्यार्थी अव्वल राहिले आहेत। एकूणच या निकालानंतर जिल्ह्यात विद्यार्थ्यांसह पालक शिक्षक वर्गाने आनंदोत्सव साजरा केला। 10वीचा ऑनलाईन निकाल आज जाहीर झालेला आहे। कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्हा याही वर्षी अव्वल राहिलेला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा या वर्षीचा 10वीचा निकाल 97.54% इतका लागलेला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्याचा सर्वाधिक 98.45% इतका निकाल लागला आहे, तर दोडामार्गचा 96.44 इतका सर्वात कमी निकाल लागला आहे। 10वीच्या या परीक्षेकरता जिल्ह्यातून 12,598 इतके विद्यार्थी बसले होते। त्यापैकी 12,289 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत। कॅमेरामन रोशन केरकर सह श्रीधर साळुंखे, सिंधुदुर्ग लाईव्ह।